हां प्रकारचे करायलीस ना? 3 सपक लोणचं, अद्रकवाला लोणचं आणि तिखट. मित्रांनो पाहू शकता तुम्ही या ठिकाणी लोणचं तयार करण्यासाठी माझी या ठिकाणी ताई आलेली आहे आणि माझी आईसुद्धा या ठिकाणी बघा हे दोघे मिळून लोणचं तयार करत आहेत. राची पण आहे इकडे. कैरीची कोय ना कैरी छान आहे काही. मग ही कैरी कशी आहे ताई? नमस्कार. आज आपण इथे पारंपरिक पद्धतीने लोणचे, घरगुती पद्धतीने लोणचे कसे बनवणार ते शिकणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य सर्वसाधारण 1.5 किलो आंब्याच्या मी इथे फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या कैरीमधले जे गरभाग असतो मधला कोळीचा तो पण मी कट करून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व साहित्यांचं बारीक भाजून कूट केलेलं आहे. याच्यामध्ये तिळाची पावडर आहे, जिऱ्याची पावडर आहे आणि ही आहे मेथ्याची पावडर. हलकसं आहे. तिळाचं पावडर किती घेतलं आपण? तिळाचं पावडर सर्वसाधारण पाव किलो एवढं घेतलेलं आहे. पाव किलो एवढं घेतलेलं आहे. आणि हे 100 ग्राम आहे. आणि हे 2 चमचे मेथ्या भाजून त्याची पावडर करून घेतली. हे सर्व भाजून घ्यायचे ना आपल्याला? सर्वप्रथम थोडंसं हलकंसं भाजायचं आहे, जास्त पण लाल नाही करायचं, त्याच्यामुळे मग लोणच्याचं टेस्ट चेंज होती. त्यानंतर इथे मी जी मोहरीची डाळ असते, मोहरीची डाळ जी रेडीमेडच मिळते ती डाळ घेऊन मिक्सरमधून भरटसं करून घेतलेलं आहे. जास्त बारीक नाही, थोडं भरट मिक्सर करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर फोडणीसाठी लागणारं साहित्य जिरे, मोहरी, काळे मिरे, लवंगा आणि हे बंदी लसूण. बंदी लसूण फोडणीमध्ये टाकून लोणच्यात टाकल्यावर याची टेस्ट खूप चांगली लागते. त्याचबरोबर मीठ, तिखट आणि हळद हे आपल्या चवीनुसार आपल्याला जसे पाहिजे तसे वापरू शकतो. आणि यामध्ये आपण हिंग पावडर पण टाकलेली आहे. हिंग इथे एक तर लसणाची पेस्ट असते, म्हणजे शाबूत लसण टाकायचं. शाबूत लसण टाकायचं. बरं. आणि याच्यामध्ये थोडंसं आपण हे पण मसाला टाकणार. याच्यामध्ये आपण नंतर चवीसाठी म्हणून थोडंसं केपरे लसण लोणच्याचा मसाला हे ऑप्शनल आहे, कोणी वापरू शकतो किंवा नाही वापरलं ते चालेल, पण चवीसाठी म्हणून मी हे वापरणार आहे. साधारणतः तिखट लोणचं करण्यासाठी हे एवढ्या प्रकारचं साहित्य आपल्याला लागतं. चला तर पाहूया आपण पुढील विधी काय आहे. या कैऱ्या आपण किती घेतलेल्या आहेत? 1.5 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत, बरोबर. त्याच्यासाठी 3 वाटी मोहरीची डाळ टाकलेली आहे, 1 वाटी
इथे मी तिळाची पूड टाकते. 1 वाटी तिळाची पोळीची डाळ आणि जिऱ्याची पूड हे 2 चमचे. 2 चमचे. आणि मेथी दाणा कूट हे थोडंसं चव येण्यापुरतं आम्ही टाकते. आणि यामध्ये तिखट, आपल्याला हे तिखट लोणचं करायचं आहे, त्याच्यामुळे हे घरच्या मिरच्यांचं तिखट आहे. मी साधारणतः 4 चमचे टाकते. आणि मीठ हे 4 चमचे टाकते. मीठ लोणच्यासाठी मीठ थोडंसं जास्तच असलेलं बरं, कारण लोणचं आपल्याला वर्षभरासाठी टिकावं लागतं. हळद मी इथे 1 चमचा टाकते. हे पण याच्यात असंच टाकून देऊ आपण. सर्वप्रथम सर्व साहित्यांना एकत्र करून व्यवस्थित कालवून घेऊया. आणि त्यानंतर ह्याच्याला आपण जिरेची आणि मोहरीची फोडणी देऊया. तर मी हे सर्व जिन्नस एकत्र कालवून घेते. साठी असतं. हे आपण छान प्रकारे एकत्र करून घेऊया. प्रत्येक कैरीला सर्व मसाला लागला पाहिजे. या तेलामध्ये फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि लवंगा एवढंच टाकायचं. आणि थोडंसं हिंग टाकायचं. थोडंसं हिंग. हे तेल गरम झाल्यानंतर थंड करून मग लोणच्यामध्ये मिक्स करायचं.